तर नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलला तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज मी एकटाच आहे. मी आता काटलं शोधतोय. ते पण कारेत्यासारखंच असतात काटलं, पण जरा गोड लागतात, ते कडू नाही लागत. ती शोधतो कुठं भेटतं काय. दिप्यादा बोलला इकडे जुगूच्या इकडं कुठं असतील, ती बघायला आलाय. तिकडं पाठी काय भेटली नाही. तर मित्रांनो, लास्टपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप करू नका. तर मित्रांनो, तिकडं नाही आहेत. बघतली शोधत होतो, नाही दिसत कुठे. इकडं बघतो थांबाशी कुठं आहेत काय. तर येतोय थांबाशी, आता बघतो इथं कुठं आहेत काय. कुठेतरी इथं बघतले मी. तर मित्रांनो, इकडं शोधतोय कुठं असली त्या. गवत लय मोठं आहे, गवतातनं जातोय. तर मित्रांनो, इथे एक झाड तर दिसतंय, येईल त्याची. आता आहेत का नाही माहीत नाही. हे बघा, हे बघा केवढूस आहे, लय बारका आहे. अजून आहे काय बघतो. पानं ये किडीन खाल्लं वाटतं. करिंदा आहे. काही इथं पण एक खाली बारका. कुठे गेले येईल. पानं तुटतायत त्याची. तर मित्रांनो, एवढंच आहे बघा, दोनच भेटलं. इथं नाही आहेत, आहेत पण लय बारीक आहेत. दुसरीकडे बघतो. तर मित्रांनो, आता कुठं काही दिसत पण नाही, झाड पण नाही त्याचं दिसत. इकडं शोधलं, शोधताय तरी पण वरनं शोधून आलं खाली. तर मित्रांनो, हे बघा की काटला ना, औषधी असतात.
कुठे झाड पण नाही तिथं दिसत येईल. कुठं हाय ती गवत पण बघा किती आहे. तर मित्रांनी बघा तुमच्यापुरती फक्त भेटली दाखवायपुरती, ती पण 2च दिसली. तर कुठं दिसत पण नाही यार. तर मित्रांनो तुम्हाला दाखवायपुरती 2च भेटली. कुठं काही दिसत नाही, काय नाही. तर मित्रांनो व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि डबल. तर मित्रांनो आता डबल भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आता बाय बाय, टाटा. 2च भेटलीत बघा. हे बघा आहे काय एक बार काय. टाटा बाय बाय.